Hello friends, how are you? I hope that you are learning and enjoying online study. So last period we have finished the lesson in a class of their own, and short questions were remain. So I hope that you could betterly understand these questions. Though I am taking this English workshop on the page number 32. So, what is the first question given? Discuss the meaning of the following statements and translate them into your mother tongue. हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे, विधान दिलेलं आहे, ते तुम्ही काय करा, तुमच्या मातृभाषेमध्ये मराठी भाषेमध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न करा. इफ यू आर हिंदी, इफ हिंदी इज युअर मदर टंग, देन ट्रान्सलेट इनटू हिंदी ऑल्सो. So what is first statement given? First statement is given, we must make her proud of us. आम्ही तिला आमच्यावर अभिमान वाटावं असं काहीतरी केलंच पाहिजे. मस्ट इज घ्या, तिला आमच्यावर अभिमान वाटलाच पाहिजे, लाईक दिस. ओके, नाउ बी स्टेटमेंट, वी विल मेक इट पॉसिबल. We will make it possible. हे आम्ही शक्य करून दाखविणार. Which type of tense it is? Simple future tense. Third question, third C statement. See what I mean. मला काय म्हणायचं आहे? What I mean म्हणजे what I mean काय म्हणायचं तुम्हाला, असं त्याचा अर्थ होतो. This will not do. असं करणार नाही. सिंपल फ्युचर टेन्स, असं करण्याचं नाही आहे. ई स्टेटमेंट, समथिंग इज ॲट वर्क इन दिस क्लास. आय एम शुअर. मला नक्की वाटतं की या वर्गात काहीतरी चालू आहे, कोणीतरी काय करत आहे, नक्कीच चांगलं काम करीत आहे. आय एम शुअर, मला निश्चित खात्री. एफ स्टेटमेंट, शी वॉज ऑल स्माइल. शी वॉज ऑल स्माइल म्हणजे तिने सर्वांना स्मित हास्य दिलं, म्हणजे आनंद निर्माण केला. देन मेनी ऑफ अस डिड डू वेल. आमच्यापैकी बऱ्याच पुष्कळ, मेनी ऑफ अस आमच्यापैकी पुष्कळांनी खूप चांगली कामगिरी केली, कर्तव्य केलं. देन एच, आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. नेना सेड, आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. नेनाने म्हटलं होतं आणि ती रडायला लागली होती की माझ्यामुळे पूर्ण वर्गाचा काय झालं की निकाल घसरला. किंवा जिथे आपण म्हणतो की 100% निकाल लागायचा असतो, परंतु एक जरी विद्यार्थी नापास झाला तरी 100% निकालाला काय लागतं, गालबोट लागतं. तशाच पद्धतीनं नेनाला वाटलं आणि म्हणून ती म्हटलं, आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. माझ्यामुळे पूर्ण वर्गाचा निकाल घसरला असं. दॅट्स क्वाइटली म्हणजे ही तुझी अधोगती नसून तर तू तर खूपच चांगली काय केलं, यश निर्माण केलं, यश मिळवलं. ते म्हणजे मागच्या वेळेस तुला 2च मिळाले होते, परंतु आता इथे तुला किती मिळाले, 16 मिळालेले आहे आउट ऑफ 50. ओके, म्हणजे क्वाइटली म्हणजे बरीच तुझी प्रगती झाली असं. नाउ क्वेश्चन नंबर 2, राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग डायलॉग्स. हा डायलॉग मीन्स संवाद, दोघांमध्ये किंवा 2पेक्षा जास्त व्यक्तींमध्ये जेव्हा संवाद होतो ते लिहिलेले आहे, ते दिलेले आहे. ते त्यापैकी एनी ऑफ दी कुठलंही तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. फर्स्ट, डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स अबाउट देअर स्टडीज. 2 मित्रांमधील त्यांच्या अभ्यासाबाबतचा संवाद लिहिण्याचा प्रयत्न करा. बी, अ डायलॉग बिटवीन अ टीचर अँड अ स्टुडंट अबाउट स्टडीज. शिक्षक आणि विद्यार्थी अभ्यासाबाबतचा संवाद, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील अभ्यासाबाबतचा संवाद लिहिण्याचा प्रयत्न करा. सी, अ डायलॉग बिटवीन अ पॅरेंट अँड अ चाइल्ड अबाउट स्टडीज. मुलं आणि आई वडील यांच्यामधील अभ्यासाबाबतचा संवाद लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, नाउ क्वेश्चन नंबर 3, व्हॉट रूल्स वुड यू लाईक टू मेक फॉर युअर सेल्फ अँड युअर क्लास.
So one rule is given in our lesson. So what? If study, if you understand the subject well, study till you understand the subject well. म्हणजे तो विषय जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. दिस इज द रूल ऑफ युअर स्टडी ऑल्सो. मग युअर सेल्फ, आय मस्ट लर्न टिल आय अंडरस्टँड द सब्जेक्ट वेल. मी तेव्हापर्यंत अभ्यास करणार जोपर्यंत मला तो विषय समजणार नाही किंवा टॉपिक समजणार नाही. इन युअर क्लास, आय विल कीप माय क्लास क्लीन, नीट अँड क्लीन एव्हरी डे. मग वर्गासाठी कोणता नियम बनवू शकता की आय विल कीप माय क्लास नीट अँड क्लीन एव्हरी डे. मी माझा वर्ग नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका ठेवणार. कारण की वर्ग जर स्वच्छ आणि नीटनेटका असेल तर तुमचं मन वर्गामध्ये लागणार, आणि मन जर तुमचं वर्गामध्ये लागेल तर तुमचं मन शिकवताना देखील लागेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकणार. डिड यू अंडरस्टँड? इफ यू हॅव डिफरंट चॉईस फॉर रूल युअर सेल्फ अँड रूल फॉर युअर क्लास, then you may write down your own rule. Okay, now question number 4. Prepare a card for your friend wishing him or her best of luck, all the best in your examination. म्हणजे तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना परीक्षेकरता शुभेच्छा देण्यासाठी जे काही बनवायचं आहे तर ते कार्डवर जे मॅटर राहील ते लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. ऑल द बेस्ट यू कॅन से, यू मे से बेस्ट ऑफ लक फॉर युअर एक्झाम, अशा पद्धतीने देखील लिहिता येईल. ओके. डोंट गिव्ह अप होप, आशा सोडू नका. कंटिन्यू युअर स्टडी, तुमचा अभ्यास चालू राहू द्या, असं देखील तुम्हाला म्हणता येईल. ओके. नाउ क्वेश्चन नंबर 5. Find and write 3 examples each of the past, present and future tenses from your story. म्हणजे या पाठामध्ये so how many main tense? There are 3 types of tense. Present means वर्तमान काळ, past means भूतकाळ and future means भविष्यकाळ. मग जेव्हा एखादी कन्व्हर्सेशन असेल तर त्याच्यामध्ये बघा की या तिन्ही प्रकारचे वाक्य येऊ शकतात. म्हणून तिन्ही काळातील वाक्य जर या पाठामध्ये आलेलं असेल तर यू हॅव टू सॉर्ट इट. तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाक्यांचं बायफर्केशन करायचं आहे. प्रेझेंटमध्ये वाक्य कोणतं आहे ते लिहा, पास्टमध्ये वाक्य कोणतं आहे ते लिहा, आणि फ्युचरमध्ये कोणतं दिलेलं आहे ते लिहा, आणि तीनच तुम्हाला त्याचं उदाहरणं लिहायचं आहे. ओके. नाउ क्वेश्चन नंबर 6 इज गिवन ऑन द पेज नंबर 33. सो activity is given. Live English. So what is English? Is not something that you see only in your textbook and classroom. म्हणजे इंग्रजी ही भाषा पाठ्यपुस्तकातूनच किंवा तुमच्या वर्गामधूनच शिकण्याचं माध्यम नाही आहे. We use English for many purposes in our day to day life. आपण दैनंदिन जीवनामध्ये देखील इंग्रजी बऱ्याच माध्यमातून शिकतो, बऱ्याच गोष्टीतून शिकतो. Sometimes we have to fill the forms and application in English. बघा की काही आपल्याला फॉर्म देखील भरावं लागतं इंग्रजीतून विविध परीक्षांसाठी. आणि तुम्हाला माहित असेल की बँकमध्ये गेल्यानंतर जी काही क्रेडिट स्लिप असतात किंवा डेबिट स्लिप असतात ते देखील आपल्याला इंग्रजीतून भरावं लागतं. हिअर आर सम स्पेसिफिक ऑफ एन अप्लिकेशन फॉर्म फॉर लायब्ररी मेंबरशिप. मग या ठिकाणी वाचनालयासाठी, लायब्ररी मीन्स वाचनालयासाठी जे काही अर्ज असतो तो देखील इंग्रजीतून भरायचा असतो आणि तो या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. सिंपल इन्फॉर्मेशन गिवन ॲज अन application form of library. Okay, so it is for you. Okay, now on the page number 34, language study is given. Common nouns is given here. Concrete and abstract nouns. Okay, so type of nouns I have given in description box for your better study.
Concrete noun stands for the things that you can actually touch or see. Concrete म्हणजे ज्या वस्तूला तुम्ही स्पर्श करू शकता. These nouns are called concrete nouns. And abstract nouns is given for ideas, qualities, feelings and action. आणि काय, जी कृती दर्शवतात, जी कल्पना दर्शवतात, जी इमॅजिनेशन दर्शवतात, जी क्वालिटी गुण दर्शवतात, these nouns are called abstract noun. Okay. And common noun number 4. So some nouns have yes or es or ies at the end, but plurals of some nouns are commonly different. They are called irregular plurals. म्हणजे बघा, काही यांचे एकवचन अनेकवचन होतात. फॉर एक्झाम्पल बॉय, बॉईज. ओके. But some words does not bear yes or es or ies. Their spelling change like this. Child, it is children in the form of plural. अनेक वचन चिल्ड्रन होता. Man, manचं mans नाही होत, men होतं. ओके. Foot is singular and feet is plural. तर अशा पद्धतीने जे इरेग्युलर प्लुरल्स असतात ते दिलेले आहे. तर इरेग्युलर प्लुरल्स देखील लिहिण्याचा प्रयत्न करा. ॲटलिस्ट 20 इच, 20 तरी इरेग्युलर प्लुरल्स लिहिण्याचा प्रयत्न करा, ज्याचं स्पेलिंग चेंज होतं. म्हणजे ते बॉय बॉय सारखं नाही, गर्ल गर्ल सारखं नाही, टॉय टॉय सारखं नाही. तर अशा प्रमाणे चाइल्ड चिल्ड्रन, मॅन मेन, फूट फिट. ओके. 6 given already here. Mouse mice, woman women, live lives. तर अशा पद्धतीने देखील लिहिण्याचा प्रयत्न करा. And 2 minutes oral work is given here. For example, light, bright, light, bright, star, day, bulb. So tell as many words as possible related to the given words. For example, light शी संबंधित कोणते दिलेले आहे, ब्राईट हा शब्द देखील आहे, स्टार हा शब्द देखील आहे, डे शी संबंधित डे देखील आहे, बल्ब शी आहे. तर अशा पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा. सो इट इज इनफ फॉर यू रिलेटेड विथ इंग्लिश वर्कशॉप. I hope that you have already written this English workshop in your notebook. But if you can't understand, so watch this video very carefully, and after watching this video try to write down each and every questions related with English workshop in your notebook. So best luck for your study and have a good day.